ठाण्यातूनच आणखीन एक ब्रेकिंग न्यूज आहे. धैर्यशील मोहिते पाटलांनी भाजपच्या पद आणि सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. वैयक्तिक कारणावरून आपण राजीनामा देत असल्याचं धैर्यशील मोहिते पाटील यांनी म्हटलेलं आहे. माळ्यातून भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी जाहीर केल्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील हे काही दिवसांपासून नाराज होते. दरम्यान धैर्यशील मोहिते पाटील हे आता 14 एप्रिलला शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची माहिती आहे, तर 16 एप्रिलला माड्यातून उमेदवारी अर्ज भरणार असल्याचं देखील केलं. त्यामुळे आता माड्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील असा सामना रंगण्याची शक्यता आहे.